ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. हा 1900 झालेला आहे. हा कधी मालकीपर्यंत साहेबांनी तेव्हा केलेलं आहे. 2009 मध्ये साहेबांनी भूमिपूजन केलेलं आहे रस्त्याचं, घाट रस्त्याचं 2009 मध्ये. आणि 2009 मध्ये हा 2 किलोमीटर रस्ता खाजगी जमिनीतला झाला. पण त्यावेळी साहेबांनी वनजमिनी दिलीच होती, नांदेडमधली, मुलापूरची. आणि आता साहेबांचं म्हणणं काय आहे की जे आता सर्वे केलं त्यांनी, तर त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो एक्झिस्टिंग आता जो घाट मार्ग आहे ना, त्याच्यामध्ये 800 मीटरवर जाऊन ग्रामस्थांची सगळ्यांची मागणी आहे की जो एक्झिस्टिंग रस्ता जो झाला, प्लॅन झाला होता सुरुवाती आखणी, त्या आखणी अलाइनमेंट प्रमाणेच व्हावा. आता जो खासदार मध्ये येऊन गेला त्यांनी मध्ये 24 किलोमीटरचा नवीन DPR केला, ज्याच्यामुळे काम रखडलं. हां सर, तो विषय त्याच्यामध्ये असं आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो घाट रस्ता त्यांनी जुना जो सर्वे केला होता आणि जो दादाने मंजूर केला होता ना, तो रस्ता इथून 800 मीटरवर गेल्यानंतर त्याची ग्रेड असते रस्त्याची, त्यांना अवजड वाहतूक होण्याच्या शक्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे एक्झिस्टिंग रस्त्याने. म्हणून त्यांनी पर्याय असा सुचवला की मोनार्क नावाची पुण्याची कंपनी आहे, त्यांनी पर्याय असा सुचवला की हा जो आहे त्यात मोठ्या अवजड वाहतूक कोणत्या प्रकारची होणार नाही, म्हणून त्यांनी ते अलाइनमेंट रस्त्याची आखणीच बदलायचं ठरवलं. मग त्यांनी काय सुचवलं, त्यांनी जो सर्वे केला त्यात की 800 मीटर इथून 800 मीटरवर गेल्यानंतर तो पुन्हा राईट साईडला तिकडे 800 मीटरवरून राईट साईडला वळवायचा आणि तिथून पुन्हा वनजमिनी द्यायचं. म्हणजे तो साहेब किलोमीटर, त्याचं म्हणणं असं की गावात जर खाली रस्ता उतरवला तर म्हणजे ती ग्रेड मिळण्यासाठी, म्हणजे चढ उतार ते कमी करण्यासाठी, थोडं घाट रस्त्याचे चढ उतार कमी करण्यासाठी तो रस्ता अजून गावात खाली यावा लागेल आणि त्याला आणखी वन खात्यात जमीन लागणार. म्हणजे जी आता साहेब जी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 5 किलोमीटर जमीन जाते, त्याच्या व्यतिरिक्त आणखी 3 किलोमीटर जमीन ह्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यातलीच लागणार. म्हणजे नव्याने सगळं होणार. म्हणून त्यांना आम्ही त्यावर रोखलं होतं की बाबा हे काय चाललं आहे. म्हणून संपूर्ण साहेब घाट रस्त्याच्या संघर्ष समितीचं आणि सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की जो आहे एक्झिस्टिंग रस्ता तो पूर्वीच्या आखणीप्रमाणे तोच व्हावा, जुना DPR जो साहेबांनी असाच व्हावा, त्याप्रमाणे हो असं आमचे म्हणणं आहे. आम्ही त्यावेळेला त्यांना विचारलं, ज्या कंपनीला हा सर्वे करण्याचं हे दिलं, कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे, त्या कंपनीच्या इंजिनियर जो सर्वे केला ते सर्वेअर नक्की इंजिनियर होते की अन्य कोण होते, ज्यांना बैलगाडी पण चढणार नाही ते अधिकारी आता मला सांगतात त्यांनी सर्वे कसला केला. मग म्हटलं हे त्यांना आम्ही देवालयामध्ये मीटिंग झाली, वैभव नाईक होता, खासदार पण होते. म्हटलं अशा प्रकारचा सर्वे केला अधिकारी आमच्या ताब्यात द्या. आम्ही त्यांना विचारतो कशी सर्वे करतो ते आमच्या पद्धतीने विचारतो म्हणून सांगितलं. नाही मग म्हटलं ते तुम्ही शांततेत घ्या, आम्ही पुन्हा सर्वे करायला लावतो. हो पुन्हा सर्वे करून तुम्ही काय करणार, सर्वे झाला तो योग्यच आहे ना. साहेब आता त्याचं ना पुन्हा सर्वे झाला आहे. त्याने 2 बेस घेतले त्याने. एक तर तो त्यांनी वस्तुस्थिती बघून त्यांनी सुचवलं होता 800 मीटरवर जाऊन तिकडे न्यायचं, नंबर 1. आणि त्यांनी दुसरा एक बेस घेतला जो त्याच्यात अहवाल अजून त्यांच्याकडे पोचलेला नाही साहेब. आणि त्याचं काल ते बेस म्हणण्यापेक्षा जो साहेबांच्या वेळेला करावा एवढीच बाकी काय कसं दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा वन जमीन लागणार, वन जमीन लागणे पुन्हा आम्ही 24 किलोमीटरचा असा वळसा घेऊन त्याच्यापेक्षा आहे त्याच्यावरच पर्याय. साहेब काही लोकांच्या शेतीमध्ये गेलेले आहेत ना आतमध्ये, मग त्यांच्या शेतीचं परत काही काम माहिती. आता काय मला काय राजकारण आज बोलायचं नाही, पण आपण सगळ्यांच्या म्हणण्यानुसार जुना जो साहेबांच्या वेळेला जो DPR 9 किलोमीटर ह्यांचा झाला 24 किलोमीटर, आपल्याला तो मान्य नाही. आपल्याला जुना जो 9 किलोमीटरचा तोच मान्य, तो आपण गृहीत धरून पुढे वाटचाल कारवाई करूया. मागील बऱ्याच वर्षापासून रखडलेला घोटगे सोनवडे हा घाट रस्ता आहे. या घाट रस्त्याची पाहणी करण्याकरता स्वतः निलेश राणे आलेत. राणेसाहेब काय सांगाल, आपण पाहणी केलात, काय नेमकं चित्र समोर आलं? अनेक वर्षापासूनची मागणी आहे आणि आपण जिथून आता आज शिरलो
तो रस्ता जेव्हा साहेब ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते तो 2 किलोमीटरचा रस्ता तेव्हा झालेला आहे. त्याच्यानंतर एक DPR तयार करण्यात आला. 9 किलोमीटरमध्ये आपण कोल्हापूरशी जोडले जाऊ असा तो DPR होता. त्याच्यानंतर आमची सत्ता गेली आणि शिवसेनेचे आमदार खासदार इकडे येऊन सगळ्यांना खोटं बोलून गेले. त्यांच्याकडे पैसा नव्हता द्यायला म्हणून नवीन टूंग काढली, नवीन DPR बनवायची आणि तो DPR झाला 9चा 24 किलोमीटर. आता जेव्हा ऑलरेडी DPR झालेला आहे तुम्हाला नवीन DPR बनवायची काही गरज नव्हती. ह्याचा अर्थ असा आहे तुम्हाला विषय डायव्हर्ट करायचा होता आमदार खासदाराला आणि त्यांनी गावात येऊन त्या विषय सांगितला. गाववाल्यांना तो पटला नाही. मला काही लोकांनी सांगितलं की कुडाळचा विषय महत्त्वाचा विषय, मागे आपण अंजिवडे घाटाला पण भेट दिली होती, तसाच हा विषय. तर लवकरात लवकर या विषयाचा निधी DPR तर झालेला आहे पण तो जुनाच DPR जो राणेसाहेबांच्या काळात जो झाला आहे तोच DPR मान्य करून सगळ्यांचं म्हणणं आहे की इथे रस्ता झाला पाहिजे. तर त्या हिशोबाने आम्ही कारवाई आता सुरू करतो. बरं, पण साहेब बरेच नेते मंडळी या ठिकाणी दौऱ्याला येतात पण अजून काही या घाट रस्त्याचा प्रश्न सुटताना दिसत नाही आहे. आपल्याकडनं नेमके कशा पद्धतीने प्रयत्न होणार आहेत? जर तुम्ही आमदार वैभव नाईक आणि विनायक राऊतला नेते समजत असाल तर ती तुमची चूक आहे. ते लाटेमध्ये आणि इथून तिथून निवडून आलेली लोक आहेत. तुम्ही त्यांच्या शब्दाला काय किंमत आहे हे तुम्हाला माहिती आहे. पण आम्ही एकदा आल्यानंतर शब्द दिल्यानंतर तो विषयाचा पाठपुरावा होतो आणि ती कामं पूर्ण होतात. आत्तापर्यंतचा इतिहास आहे म्हणून मला वेगळं सांगायची गरज नाही. जिथे जिथे आम्ही जातो, जेव्हा सत्ता नव्हती तेव्हाही जिथे शब्द दिले तिथे कामं पूर्ण झाली. विनायक राऊत आणि वैभव नाईक यांनी खोटं बोलायचं काम केलं, गावात येऊन खोटं बोलायचं काम केलं कारण का त्यांना गावाला द्यायला पैसे नव्हते, घाट रस्त्याला द्यायला पैसे नव्हते. म्हणून विषय डायव्हर्ट कसा करायचा तर असा करायचा, नवीन DPR काढायचं, काहीतरी खोटं बोलायचं. पण ते झालं, आता तो काही विषय नाही. पण आम्ही राणेसाहेबांच्या वेळेला जो काही DPR होता तोच DPR मान्य करून पुढची कारवाई करू. शेवटचा प्रश्न, आता राणे आलेत सोनवडे पाहण्याकरता, घाट रस्ता पाहण्याकरता, मार्ग निघेल या संपूर्ण रखडलेल्या कामाचं, काय सांगाल त्याबाबत? 100% निघेल. आणि तेच कशाला, बाहेरचा जो स्टेट हायवे तुम्ही अवस्था बघत असाल त्याची पण नवीन काय कुठपर्यंत प्रक्रिया आली आहे ती बघू. कारण का ह्या आमदाराकडून वैभव नाईककडून काय होईल असं वाटत नाही. स्टेट हायवेची अवस्था वाईट आहे आणि तोही हाती घेऊन नुसतं सोनवडे घाट रस्ता कशाला, बाहेरच्या स्टेट हायवेचाही विषय आहे. तुम्ही अवस्था बघताय, ग्रामीण भागाची अवस्था रस्त्याची अतिशय दयनीय झालेली आहे आणि ह्याला वैभव नाईकला कोण मंत्रालयात विचारत नसल्यामुळे ते रस्ते त्यांच्याकडून कधी होणार नाही आणि म्हणून ते आम्हीच करू. निश्चितच सोनवडे घाट रस्ता जो रखडलेला आहे हा आता लवकरच मार्गी लागेल असा विश्वास निलेश राणे यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला. साईनाथ गावकर, कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.